हॅलो फ्रेंड्स, माझे नाव आहे विशाल परदेशी। ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इंजिनिअरिंग ॲडमिशनसाठी ॲप्लिकेशन फॉर्म कसा फिल करावा व डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झाले की नाही ते कसे चेक करावे। पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। चला मग आता आपण सुरू करूया। ऑफिशियल वेबसाईटवर गेल्यावर आपल्याला असा इंटरफेस शो होईल। त्या ठिकाणी आपण न्यू रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक करू। त्यानंतर आपल्याला हॅव यू अपेअर्ड फॉर MHTCET 2020 असे विचारण्यात येईल। त्या ठिकाणी यस या बटनावर क्लिक केल्यावर आपल्याला MHTCET 2020 ॲप्लिकेशन नंबर आणि MHTCET 2020 रोल नंबर टाकायचा आहे। ते टाकल्यानंतर चेक CET डिटेल्स या बटनावर क्लिक करायचे आहे। त्यानंतर आपल्याला आपला MHTCET 2020 पर्सेंटाईल स्कोअर दिसेल। त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे। जर तुम्ही हॅव यू अपेअर्ड फॉर MHTCET 2020ला नो केले तर आपल्याला विचारलं जाईल की तुम्ही JEE थ्रू अप्लाय करणार आहात का। त्या ठिकाणीही नो केल्यावर आपल्याला आर यू फॉरेन नॅशनल, NRI, PIO, OCI असे ऑप्शन्स विचारले जातील। त्या ठिकाणी नो केल्यावर क्वालिफाईंग एक्झाम विचारली जाईल। तर आपण SSC असं सिलेक्ट केलं तर त्या ठिकाणी एरर दाखवेल आणि जर आपण डिप्लोमा इन इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी केलं तर ते ॲक्सेप्ट करेल। त्यानंतर आपण सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक। त्यानंतर आपल्याला आपले पर्सनल डिटेल्स विचारले जातील, जसे की कॅन्डिडेट्स फुल नेम, फादर्स नेम, मदर्स नेम, जेंडर, डेट ऑफ बर्थ, रिलिजन, रिजन, मदर टंग, ॲन्युअल फॅमिली इन्कम। जर तुमचं ॲन्युअल फॅमिली इन्कम 6 लाख to 1 लाखच्या कमी असेल तर तुम्ही EWS किंवा TFWS थ्रू अप्लाय करू शकता आणि जर तुमचं इन्कम जास्त असेल तर तुम्हाला तो ऑप्शन शो होणार नाही। त्यानंतर आधार नंबर आणि नॅशनॅलिटी हे आपल्याला त्या ठिकाणी भरायचे आहे। त्यानंतर आपण आपले कम्युनिकेशन डिटेल्स फिल करू। त्यानंतर आपला ॲड्रेस आपण 3 लाईनींमध्ये लिहूया। त्यानंतर आपलं स्टेट, आपला डिस्ट्रिक्ट, आपला तालुका, त्यानंतर विलेज, त्यानंतर आपल्या गावाचा पिनकोड हे टाकल्यानंतर आपल्याला आपला मोबाईल नंबर विचारला जाईल आणि ईमेल ID विचारला जाईल। ते फिल केल्यावर आपल्याला OTP थ्रू त्याचे व्हेरिफिकेशन करावे लागेल। त्यानंतर आपल्याला पासवर्ड तयार करायचा आहे। पासवर्ड तयार करताना तो पासवर्ड 8 ते 13 अंकी पाहिजे। त्याच्यात कमीत कमी एक कॅपिटल आणि एक स्मॉल लेटर पाहिजे आणि एक नंबर असणे आवश्यक आहे। त्यानंतर त्या ठिकाणी @ किंवा हॅशटॅग किंवा डॉलर या साईनपैकी एखादं साईन असणं आवश्यक आहे। त्यानंतर पासवर्ड टाकून कन्फर्म पासवर्ड केल्यावर आपल्याला खाली दिलेला सिक्युरिटी पिन त्या ठिकाणी भरायचा आहे। त्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक करायचे आहे। त्यानंतर आपला मोबाईल नंबर आलेला OTP टाकून आपल्याला आपला मोबाईल नंबर कन्फर्म करायचा आहे। त्यानंतर व्हेरीफाय OTP या बटनावर क्लिक करायचे आहे। त्यानंतर आपल्याला असं दाखवण्यात येईल की आपलं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झाले आहे आणि आपला ॲप्लिकेशन ID दाखवण्यात येईल। त्यानंतर आपल्याला प्रोसीड टू कंप्लीट ॲप्लिकेशन फॉर्म या बटनावर क्लिक करायचे आहे। त्यानंतर आपण आपला ॲप्लिकेशन ID आणि पासवर्ड टाकून साइन इन करणार आहोत। त्यानंतर आपल्याला असा इंटरफेस शो होईल। जर तुम्ही 10वी 12वी किंवा डिप्लोमा महाराष्ट्रातून केला असेल व तुमच्याकडे महाराष्ट्राचे डोमासाईल सर्टिफिकेट असेल तर तुम्ही महाराष्ट्र टाईप A या बटनावर क्लिक कराल। जर तुम्ही टाईप A मध्ये बसत नसाल पण तुमच्या आई किंवा वडिलांकडे महाराष्ट्राचे डोमासाईल सर्टिफिकेट असेल तर तुम्ही टाईप B या बटनावर क्लिक कराल। जर तुम्ही टाईप A किंवा टाईप B मध्ये बसत नसाल पण तुमचे आई किंवा वडील गव्हर्नमेंट ऑफ इंडियामध्ये एम्प्लॉई असतील आणि त्यांची पोस्ट महाराष्ट्रात असेल तर तुम्हाला टाईप C या बटनावर क्लिक करायचे आहे। जर तुम्ही टाईप A सिलेक्ट केले तर त्याच्या प्रूफसाठी तुम्हाला बर्थ सर्टिफिकेट किंवा डोमासाईल किंवा LC या 3पैकी एक डॉक्युमेंट सिलेक्ट करावं लागेल। त्यानंतर तुम्ही 10वी ज्या डिस्ट्रिक्टमधून पास केलं आहे त्या डिस्ट्रिक्टचे नाव, त्यानंतर तुम्ही 12वी ज्या डिस्ट्रिक्टमधून पास केलं आहे त्या डिस्ट्रिक्टचे नाव, त्यानंतर 12वी ज्या तालुक्यातून पास केलं आहे त्या तालुक्याचे नाव, त्यानंतर त्या ठिकाणी आपोआप आपले होम युनिव्हर्सिटी दिसेल। त्यानंतर आपल्याला आपली कॅटेगरी डिटेल्स भरायची आहे। त्यानंतर आपण आपली कॅटेगरी, कास्ट, त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलियर आपल्याला सिलेक्ट करायचे आहे। त्यानंतर आपल्याला आपल्या 10वीचे मॅथ, सायन्स आणि इंग्लिशचे मार्क्स भरायचे आहेत आणि टोटल मार्क्स या ठिकाणी भरायचे आहेत। त्यानंतर पर्सेंटेज आपोआप त्या ठिकाणी दिसेल। त्यानंतर आपण JEEचा पेपर दिला आहे का ते विचारले जाईल। जर आपण यस या बटनावर क्लिक केले तर JEEची इन्फॉर्मेशन आपल्याला त्या ठिकाणी भरायचे आहेत। त्यानंतर आपले पर्सेंटाईल भरायचे आहे आणि सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक करायचे आहे। त्यानंतर आपल्याला आपले डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत। त्यानंतर अपलोड या बटनावर क्लिक करून आपण एक एक करून सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करू।
त्यानंतर तुम्ही लगेच लॉग इन केल्यावर युअर ॲप्लिकेशन फॉर्म इज कम्प्लिटेड अँड सेंड टू FC फॉर व्हेरिफिकेशन. इट विल बी व्हेरीफाईड सून असे दिसेल, म्हणजे तुमचे डॉक्युमेंट्स अजून व्हेरीफाय व्हायचे राहिले आहेत. त्यानंतर थोड्या वेळात आपल्याला असं दिसेल युअर ॲप्लिकेशन फॉर्म इज पिक्ड फॉर व्हेरिफिकेशन अँड लॉक. इट विल बी व्हेरीफाईड सून. म्हणजे आपण आपले डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करायला घेतले आहेत, पण त्यावर व्हेरीफाय व्हायचे राहिले आहेत. त्यानंतर आपला ॲप्लिकेशन फॉर्म पूर्ण व्हेरीफाय झाल्यावर आपला युअर ॲप्लिकेशन फॉर्म इज व्हेरीफाईड अँड कन्फर्म प्लीज चेक द अक्नॉलेजमेंट असं देण्यात येईल. म्हणजे आपले डॉक्युमेंट्स आणि ॲप्लिकेशन फॉर्म पूर्णपणे व्हेरीफाय झाला आहे. जर आपले डॉक्युमेंट व्हेरीफाय करताना जर त्यांना काही चुका आढळल्या तर त्या ठिकाणी आपलं ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट होत नाही आणि असे दाखवतात. त्यानंतर आपण क्लिक टू एडिट या बटनावर क्लिक करून ग्रेव्हियन्स फॉर्म फिल करून ते चुका दुरुस्त करता येतील. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जर तुम्ही या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.